हरी ओम श्री राम अंबज्ञ। मी वंदना वीरा दसनूरकर, जळगाव शहर उपासना केंद्र। मी बापूंकडे 2001 पासून येत आहे। तेव्हापासून बापूंनी खूप अनुभव दिले। अनुभव तर आपल्याला पदोपदी येतच असतात, पण मी त्यातला एक अनुभव सांगते माझ्या मुलाचा। माझा मुलगा 10वीला होता। आपल्याला सहज वाटते की बुवा मुलाने छान मार्क पडायला पाहिजे, बुवा गव्हर्नमेंटला त्याचा नंबर लागायला पाहिजे, असं सहज मी बापूंजवळ सारखी म्हणायची, बापू माझ्या मुलाला छान अभ्यासाची बुद्धी दे आणि छान अभ्यास करून घे त्याच्याकडनं आणि छान मार्क मिळव की त्याचं गव्हर्नमेंटला नंबर लागायला पाहिजे, असं सारखं मी बापूंना म्हणत राहायची। त्याचा 10वीला चांगल्या आपल्या जळगावचे प्रख्यात क्लासला होता तो, तर तिथे त्याचं परीक्षेच्या आधी पेपर होतो। परीक्षेच्या आधी पेपर झाल्यावर तिथे त्याचे मार्क वगैरे आले, तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा याला आता 65% पडले, पण आपण टप परीक्षा घेतो, पण त्याला 72% मार्क पडतील बोर्डाच्या याच्यामध्ये। मग मी एक समाधान केलं, आपण बापूंना सांगितलं आहे बापू बरोबर करतील। मग त्याची बोर्डाची परीक्षा झाली। बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर त्याचे मार्क आले, तर त्याला मार्क 84% पडले। म्हणजे ज्या क्लासेसमधल्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आपली टॉपमध्ये त्याला 65 पडले, त्याचे 70-75% पडतील व त्याच्याऐवजी बापूंनी 84% मार्क मिळून दिले। मग नंतर एक अपेक्षा होती की बा याचं गव्हर्नमेंटला नंबर लागायला पाहिजे, पण गव्हर्नमेंटचं कॉलेजचं मार्क त्यावेळेला 86 क्लोज झालं। त्यातनं पण हे झालं, पण मग जाऊ द्या बा, मग त्याचं एक चांगल्या जळगावच्या प्रख्यात कॉलेजमध्ये त्याची निवड झाली। मग तिथे त्याची प्रायव्हेट कोट्यातनं अशी निवड झाली की बा त्याला गव्हर्नमेंटसारखं शिक्षण मिळालं। त्याचं गव्हर्नमेंट कॉलेजला जेवढा खर्च लागतो तेवढाच त्या प्रायव्हेट कॉलेजमधनं लागला। अजून काय पाहिजे बापू, असं आपल्याला भरभरून देत राहतो, आणि जे मी मागितलं ते बापूंनी बरोबर दिलं, आणि बापू आपल्या जीवनात आल्यापासनं माझ्या जीवनाचं म्हणजे हे समाधान खूप झालं। मला आल्यापासनं खूप माझ्यामध्ये बदलही झाला, खूप हे झालं। श्रीराम अंबज्ञ नाथ सवित।